नमस्कार मित्रांनो, शोध रहस्याचा या चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण जी कथा ऐकणार आहोत त्या कथेचे नाव आहे प्रेत राखण. कथेला सुरुवात करण्यापूर्वी जर आपण या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे भविष्यात येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नियमितपणे मिळत राहतील. चला तर मग कथेला सुरुवात करूया. आकाश आज आपल्या सोप्यात निवांत बसला होता. एकटे जीवन जगत तो कसाबसा दिवस काढत होता. त्याच्या पत्नीला मरून सुमारे 5 वर्षे झाले होते. गेल्या 5 वर्षापासून तो एक असा व्यवसाय करत होता ज्याबद्दल ना तुम्ही कधी ऐकले असेल ना पाहिले असेल. त्याचा व्यवसाय असा होता की सूर्यास्तापश्चात गावामध्ये कोणताही मृत्यू झाला तर त्या प्रेताला तो राखण करायचा. कारण त्या गावामध्ये अशी प्रथा होती की सूर्यास्तानंतर झालेल्या मृत्यूला त्याच रात्री दहन केले जात नसे. त्या प्रेताला दुसऱ्या दिवशी सकाळी दहन केले जाई. त्यामुळे ते प्रेत रात्रभर जागवले जाई. ते प्रेत जागवण्यासाठी कोणीतरी प्रेत राखण करणारा व्यक्ती लागत असे आणि हाच व्यवसाय त्याने निवडला होता. आयुष्याला तो असाही कंटाळलेला होता, त्यामुळे असा एक विचित्र व्यवसाय त्याने अवलंबला होता. गावामध्ये कुठेही कोणाचाही मृत्यू झाला आणि तेव्हा सूर्यास्त झालेला असला तर हा तेथे जाई आणि रात्रभर तेथे बसून प्रेत राखण करत असे. ही प्रथा कोकणातल्या त्यांच्या गावात गेले कित्येक वर्ष चालत असे. आजही ह्या पावसाळ्या संध्याकाळी तो आपल्या सोफ्यात बसून पुस्तक वाचत असताना अचानक मुख्य दारावर त्याला थाप ऐकू आली. तसा तो दरवाजाजवळ सरसावला. जेव्हा त्याने दार उघडले तेव्हा डोक्यावर घोंगडी घेतलेला एक व्यक्ती त्याला उभा दिसला. त्याला समजले की बोलावणं आलं आहे. त्याने फक्त विचारले, कुठे यायचं आहे? त्यावर तो म्हणाला, घणा पाटलांच्या वाड्याकडे. हा ठीक आहे म्हणाला आणि त्या व्यक्तीच्या मागे मागे निघाला. घणा पाटलांच्या घरामध्ये कोणाचा तरी मृत्यू झाला आहे हे त्याला समजले आणि आज रात्रभर जागून आपल्याला प्रेत राखण करायचे आहे. त्याने आपल्या हातात असलेले पुस्तकही सोबत घेतले होते की रात्रभर जागून पुस्तक वाचता येईल. जसा तो वाड्याच्या दाराशी पोहोचला तसा त्याला असंख्य लोकांच्या रडण्याचा आणि विवळण्याचा आवाज आला. त्यावरून त्याने अंदाज घेतला की आतमध्ये बरेच लोक आहेत. तसा तो काही वेळ बाहेरच थांबला. काही वेळानंतर एक जण काढता पाय घेऊ लागला. तसे आतमधली गर्दीही कमी झाली. मग तो वाड्यात शिरला. पाटलांना नमस्कार घातला. पाटील म्हणाले, या बसा, चहा टाकायला सांगतो. तसे पाटलाच्या पत्नीने चहाचा एक कप त्यांच्या हातात दिला. चहा घेऊन तो सोफ्यात बसून राहिला. काही वेळाने जेवणाचाही ताट आला. त्याने जेवण केलं आणि तो सोफ्यात बसून आपलं पुस्तक वाचू लागला. घरातील सर्व मंडळी झोपायला निघून गेले होते. त्या गावामध्ये अशी प्रथा होती की ज्या व्यक्तीचा मृत्यू झाला आहे त्याच्या नात्यातल्या कुठल्याही व्यक्तीने प्रेताजवळ बसू नये. प्रेत राखण करणाऱ्या व्यक्तीनेच फक्त प्रेताजवळ बसावे. त्याचबरोबर प्रेताला सरळ न झोपवता एका खुर्चीमध्ये बांधून ठेवले जाई आणि रात्रभर त्याची राखण केली जाई. ह्या कामासाठी आकाशला बरेच पैसेही मिळणार होते. या सर्व गोष्टींवरच त्याचा उदरनिर्वाह चालत असे. आजवर त्याने कित्येक प्रेतं रात्रभर जागवली होती, पण आजचं प्रेत जागवणं त्याला किती महाग पडणार होतं याचा त्याने कधी विचारही केला नव्हता. रात्रीचे सुमारे 1 वाजला असेल. आजूबाजून येणारे प्राण्यांचे चित्कार त्याला ऐकू येऊ लागले. त्याचबरोबर मधून येणारे घुबडांचे गुदकारसुद्धा त्याच्या कानाला अभद्र अशी चाहूल करून देत होते. पण त्याच्यासाठी हे सर्व काही नवीन नव्हतं, कारण तो गेली कित्येक वर्ष हे काम करत होता. भीती जणू आता त्याला वाटणेच बंद झाले होते. तो त्याचं पुस्तक वाचण्यात मग्न झालेला असताना अचानक त्याला कोणाच्या तरी पावलांचा आवाज आला. मुख्य दरवाजाजवळ कोणीतरी चालत येत आहे असं त्याला भासलं. तसं त्याने आपल्या हातामध्ये असलेली विजेरी त्या दिशेने चमकवली, पण तिथे कोणीही नव्हतं. असाच भास त्याला सतत 2 ते 3 वेळा झाला. आता तो थोडा गोंधळला आणि इकडे तिकडे पाहू लागला, पण त्याला तिथे कोणीही दिसेना. 1चे 2 आणि 2चे 3 वाजले. त्याच्या डोळ्यावर हळूहळू झोपेची गुंगी चढू लागली होती, पण तरीही त्याला या गोष्टींची सवय असल्यामुळे झोपेकडे दुर्लक्ष करत तो आपलं पुस्तक वाचण्यात मग्न होता. पाटलांच्या सुनेने त्याच्यासाठी थर्मासमध्ये चहाही ठेवला होता. त्यामुळे मध्ये झुकी आली की त्या थर्मासमधला घोटभर चहा तो कपामध्ये ओतून पित असे. त्यामुळे त्याची झोप कुठल्या कुठे गायब होऊन जात असे. पण आता चहा देखील संपत आला होता.
त्यामुळे तो उठून आसपास चक्कर मारून यायचा आणि डोळ्यावर थोडं पाणी मारायचा, जेणेकरून त्याची झोप चालली जाईल. असाच काहीसा वेळ लोटला. त्याला पुन्हा थोडीशी झोप येऊ लागली. त्यामुळे तो उठला आणि सहज चक्कर मारण्यासाठी मुख्य दरवाजाजवळ गेला आणि परत येऊन आपल्या जागी बसला. तो त्या आराम खुर्चीमध्ये येऊन बसलाच असेल तेवढ्यात त्याचं समोर लक्ष गेलं आणि अंगावर सर्रकन काटा आला. त्याने पाहिले, इतक्या वेळापासून बंद असलेले त्या प्रेताचे डोळे सताड उघडे होते आणि ते एकटक त्याच्यावरच रोखलेले होते. त्याच्या अंगाचा थरकाप उडू लागला. तोंडातनं शब्द बाहेर पडेना. तो ओरडण्याचा प्रयत्न करू लागला, पण ते अशक्य होते. त्याच्यावर जणू कोणत्या तरी शक्तीने ताबा मिळवला होता. तो वारंवार उठण्याचाही प्रयत्न करू लागला, पण त्याला उठताही येत नव्हते. अचानक खुर्चीमध्ये बांधलेले प्रेत त्या दोरीतनं सुटून उभे राहिले आणि त्याच्या जवळ येत त्याला म्हणाले, खूप जागलास तू. आता जागायची बारी माझी आहे. तू झोपलास तरी चालेल. असे म्हणून त्या प्रेताने त्याच्या हृदयामध्ये एक हात घातला आणि त्याचा आत्मा शरीराच्या बाहेर काढला. त्यानंतर ज्या व्यक्तीचे ते प्रेत होते त्याचा आत्मा आकाशच्या शरीरामध्ये शिरला आणि तो तिथे खुर्चीवर बसून राहिला. सकाळ झाली. सर्वांनी प्रेत जाळण्याची तयारी केली. स्मशानामध्ये प्रेत नेण्यात आले. त्याला जाळले. आकाशही तिथेच उभा होता, पण फक्त शरीराने. त्याचा आत्मा केव्हाच शरीरातून बाहेर निघाला होता आणि पाटलांच्या मुलाचा आत्मा आकाशच्या शरीरातून स्वतःचाच अंत्यविधी पाहत होता आणि आकाशसुद्धा. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जर आपण शोध रहस्याचा चॅनलवर पहिल्यांदाच आले असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे भविष्यात येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नियमितपणे मिळत राहतील. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांना शेअर करून चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा. धन्यवाद.